नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ह्याच्या अगोदर अनेक डाळीचे प्रकार तुम्हाला मी दाखवलेले आहेत आणि आज एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. त्याचं नाव आहे पंचरत्न डाळ. तर चला सुरुवात करूया. पंचरत्न डाळीसाठी इथे मी 5 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. इथे 1 वाटी चणा डाळ घेतली आहे, 1 वाटी मसूर डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ. आता ह्या सगळ्या डाळी मी अर्धा तास भिजत ठेवणार आणि मग त्या मी कुकरला शिजवून घेणार. या सगळ्या डाळी अर्धा तास तरी भिजत ठेवायच्या आहे. तुम्ही सगळ्या डाळी एकत्र घेऊन भिजत घातल्या तरीही चालणार आहे. आता आपण ह्या डाळ एकत्र करणार आहोत. पुन्हा ह्याच्यावर एकदा आपण पाणी घालूया. आपण यासाठी ह्याच्यावर ते पुन्हा पाणी घालतोय कारण त्याच्यातला जो स्टार्च असतो तो आपण काढून टाकायचा आहे. आणि आता आपण कुकरमध्ये ही डाळ घालूया. आता आपण ह्यात पाणी घालूया. ह्यात आपण पाणी किती घालायचं आहे? डाळ बुडल्यावरती पुन्हा 1 पेरा एवढं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण गॅस सुरू करूया आणि कुकरला आता 3 ते 4 शिट्या घेऊया. चार शिट्या झालेल्या आहे. कुकरही थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडूया. डाळ शिजलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. डाळ एकदम जास्त पण शिजवायची नाही, नाहीतर त्याचा एकदम गिचका होणार. डाळ बनवण्यासाठी आधी आपण 2 टेबलस्पून तूप घेऊया. आता आपण ह्यात 1 टीस्पून राई घालूया, 1 टीस्पून जिरं, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 15 ते 16 कढीपत्त्याची पानं, 2 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, 2 सुक्या मिरच्या, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा जो टोमॅटो आहे तो मऊ होऊन द्यायचा आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता आपण ही डाळ जी शिजलेली आहे ती ह्यात घालूया. हे मिक्स करूया. आधी मिक्स करून घेऊया, मग आपण मसाले घालूया, मग आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून रेड चिली पावडर आणि 1 टीस्पून मिक्स मसाला. मिक्स मसाला इकडे ऑप्शन आहे, मी घातलेला आहे त्याच्यामध्ये. नाहीतर तुम्ही फक्त रेड चिली पावडर आणि गरम मसाला घातला तरीही चालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अगदी पातळ पण ही डाळ नाही करायची आपल्याला. साधारण आधी 1 कपच घालूया, कारण ह्यात मुगाची डाळ असल्यामुळे ती थोड्या वेळाने पुन्हा घट्ट होणार, म्हणून आपण थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. अजून थोडं पाणी घालूया. आणि आता ह्या डाळीला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवीन. आता बघूया डाळ झाली आहे का. मस्तपैकी उकळी आलेली आहे. डाळ तयार आहे. आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि एकदा हलवून घेऊया आणि झाकण देऊया. गॅस बंद करूया. गरमागरम अशी पंचरत्न डाळ तयार आहे. तुम्ही ही भाताबरोबर, चपातीबरोबर, बाटीबरोबरही खाऊ शकता. तर ही तुम्ही करून बघायची आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि आपल्या रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.